या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कुडाळ तालुक्यातील पिंगुळी इथं महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र खेचून पलायन करणाऱ्या परजिल्ह्यातील दोघांना स्थानिक ग्रामस्थांनी पकडलं। त्यानंतर त्याला चांगलाच प्रसाद देत कुडाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं। मुंबई गोवा हायवेवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई करत अवैध मद्याची वाहतूक करणारा कंटेनर जप्त केला। इन्सुली येथील तपासणी नाकासमोर कारवाई करण्यात आली। तब्बल 50,66,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला। यात एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलं। मुंबई गोवा महामार्गावर ओरोस रवळनाथ मंदिराच्या समोर गोव्याकडे जाणाऱ्या मार्गावर लक्झरी बस आणि कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोघे जण किरकोळ जखमी झालेत, मात्र सुदैवानं बचावले। त्यात गाडीचं नुकसान झालं। आमदार निलेश राणेंनी भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची मुंबई येथील त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली। माझा पराभव झाला असला तरी आमचे 9 नगरसेवक विजयी झालेत, मात्र पराभवाला न घाबरता मी जनतेची सेवा करतच राहणार, कारण हार-जीत पचवण्याची ताकद आम्हाला नारायण राणेंनी दिली आहे, असं माजी नगराध्यक्ष समीर नलावडे म्हणाले। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर दिशादर्शक फलकावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं चुकीची माहिती दिली आहे। वैभववाडीतील कोकीसरे येथून कणकवली अंतर 27 किलोमीटर आणि नाधवडे येथून 29 किलोमीटर अंतर दाखवलंय। फलकावर चुकीच्या पद्धतीनं दाखवलेल्या अंतरामुळे अनेकांचा गोंधळ होतोय। सावंतवाडीत गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले, त्यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आलंय। मालवणच्या नूतन नगराध्यक्ष ममता वराडकरांचा पदभार सोहळा दिमाखात झाला। पुष्पवृष्टी आणि फटाक्यांच्या आतषबाजीत पालिकेत जल्लोषी स्वागत करण्यात आलं। पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून कणकवली शहरासाठी निधी कसा आणता येईल यासाठी मी नेहमीच प्रयत्न करणार आहे, पण नगरपंचायतीत चुकीचं काम होत असेल तर आमचे सर्व नगरसेवक त्याला कडाडून विरोध करतील, अशी भूमिका माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंनी मांडली आहे। वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव मानसेश्वराचा वार्षिक जत्रोत्सव 26 जानेवारी 2026 ला होतोय। दोडामार्ग तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करत असताना महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे। या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। महसूल विभागाचे ग्राम महसूल अधिकारी लीलाचंद गणपत जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय ओरोस परिसरात पोलीस ठाण्याचं नाव आणि बोधचिन्हाचा वापर करून बेकायदेशीरपणे दंडाचे फलक लावण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते जयंत परेगार यांनी केलाय। संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे। दोडामार्ग तिलारी रस्ता काम संदर्भात शिवसेनेची पत्रकार परिषद घेत काम बंद पाडणाऱ्या ठाकरे शिवसेनेचा निषेध व्यक्त करण्यात आला। कामासंदर्भात अडवणूक करणाऱ्यांविरोधात आम्हीही रस्त्यावर उतरू, अशी भूमिका शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी मांडली आहे। कोकणसाच्या हॉली जॉली क्रिसमस विशेषांकाचं प्रकाशन ख्रिस्ती धर्मगुरूंच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी हजारो ख्रिस्ती बांधव उपस्थित होते। या विशेषांकाचं ख्रिस्ती बांधवांनी कौतुक केलंय। दोडामार्ग बाजारपेठेत शुक्रवारी दुपारी विचित्र अपघात घडला। 2 वाहनांच्या मधून स्कूटर चालक मार्ग काढत असताना मागून येणाऱ्या एका डंपरनं स्कूटरला धडक दिली। यात दुचाकी स्वार जखमी झालाय, तर दुचाकी स्वार डंपर खाली येण्यापासून थोडक्यात वाचलाय। सावंतवाडीत क्षुल्लक कारणावरून गाडी रस्त्यावर उभी केल्यानं वाद निर्माण झाला। पोलिसांनी घटनास्थळी जात वेळीच हस्तक्षेप केलाय। हत्तींचा दिवस तिलारी नाही तर कर्नाटक आहे। दोडामार्ग हत्तीमुक्तसाठी शिवसेना रोखठोक भूमिका घेणार असल्याची माहिती शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली। सावंतवाडी येथील मिलाग्रिस चर्च इथं ख्रिसमस निमित्त प्रार्थना करण्यात आली। येशूच्या जन्माच्या निमित्तानं ख्रिस्ती धर्मगुरूंनी उपस्थितांना संबोधित केलं। दोडामार्ग येथील स्वातंत्र्य सैनिक सूर्यकांत परमेकर यांचं दुकान मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला। लोखंडी सळीनं पत्र्याचं शटर उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र पत्र्याचं शटर उघडलं नसल्यानं चोरीचा डाव फसला। सावंतवाडी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रद्धाराजे सावंत भोसले यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर माजी आमदार शिवराम दळवी यांनी त्यांची नगरपालिकेत भेट घेतली। पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या।
सावंतवाडी शहरातील बांदा नाका येथील संचयनी पॅलेसचा इमारतीचा सांडपाणी प्रश्न गंभीर बनलाय। येथील रहिवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय। पाणी प्रश्नाबाबत देवगड जामसंडे शहरातील ग्रामस्थांनी बैठक घेतली। यावेळी या बैठकीत प्रशासनावर ग्रामस्थांनी चांगलाच संताप व्यक्त केला। पाळिया परिसरात 5 हत्तींच्या कळपानं मोठा उपद्रव केला। या हत्तींनी शेतकरी गणपत दळवी यांच्या केळी, नारळ आणि सुपारीच्या बागायतींचं मोठं नुकसान केलंय। त्यामुळे दळवी यांना मोठा आर्थिक फटका बसलाय। सावंतवाडीत केंद्रीय शिक्षा मंत्रालय विभागातर्फे नॅशनल बुक्स ट्रस्टची फिरती पुस्तक परिक्रमा अर्थात बुक्स ऑन व्हील्स सावंतवाडीत दाखल झाली आहे। सावंतवाडी बस स्थानक इथं याचं स्वागत करण्यात आलं। कुडाचे नगरसेवक मंदार शिरसाट यांनी चला कुडाळ घडवूया हा संकल्प हाती घेतलाय। या अंतर्गत कुडाळ परिसरातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या विनामूल्य मार्गदर्शक कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय।